नमस्कार विद्यार्थ्यांनो, विद्यांचल द स्कूल अकोटकडून मी शुभांगी मसाळ आपले मनापासून स्वागत करते. मुलांनो, तुम्हाला सर्वांना खेळ खेळायला नक्कीच आवडते. तुम्ही सर्वच खूप नवीन नवीन खेळ खेळत असता, काही घरात तर काही मैदानावर. आणि त्यातीलच एक सर्वांचा आवडता खेळ, जो प्रत्येकजण कधी ना कधी खेळलेला असेल, तो खेळ म्हणजे लपंडाव, ज्याला लपवाछपीसुद्धा म्हणतात. या खेळामध्ये मुलांनी लपायचे व कोणी एकाने त्याला शोधायचे असा नियमच असतो. याच खेळाला इंग्रजी भाषेमध्ये हाईड अँड सीक असेसुद्धा म्हटले जाते. आणि आजची जी कविता आपण शिकणार आहोत, ती म्हणजे आपल्या पुस्तकातील कविता क्रमांक 4, लपंडाव. या कवितेचे कवी म्हणजे आपणा सर्वांना माहिती असणारे कवी रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांचा परिचय आपणास यापूर्वीसुद्धा झालेला आहे, आठवत असेल तर वर्ग 4th मध्ये. रवींद्रनाथ टागोर यांनी आपले राष्ट्रगीत जनगण मन लिहिलेले आहे हे आपण तेव्हासुद्धा शिकलेलो आहोत. त्यांना आपण गुरुदेव या नावानेसुद्धा ओळखतो. चला तर त्यांचा थोडक्यात परिचय करून घेऊयात. रवींद्रनाथ टागोर यांचे पूर्ण नाव रवींद्रनाथ देवेंद्रनाथ टागोर होते. त्यांच्या आईचे नाव सरला. त्यांच्या आई रवींद्रनाथ टागोर यांच्या बालपणीच त्यांचे निधन झाले. रवींद्रनाथांचा जन्म 7 मे 1861 रोजी कोलकाता येथे झाला, तर मृत्यू 7 ऑगस्ट 1947 रोजी झाला. रवींद्रनाथ टागोर हे कथाकार, कादंबरीकार, गीतकार आणि समाजसुधारक होते. त्यांनी अनेक कथा, कादंबऱ्या आणि गीतांची रचना केलेली आहे. रवींद्रनाथांना त्यांच्या लेखनाबद्दल भारतातील पहिले नोबेल पारितोषिक, म्हणजे भारतामधील नोबेल पारितोषिक मिळवणारे ते प्रथम व्यक्ती होते. ते नोबेल पारितोषिक त्यांना 1913 रोजी मिळाले. रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पारितोषिक हे त्यांच्या गीतांजली या काव्यसंग्रहाकरिता मिळाले होते. आज आपण त्यांची जी कविता बघणार आहोत, ती अतिशय सुंदर अशी कविता आहे. प्रस्तुत कवितेत मुलाला आपली विविध रूपे आईला दाखवायची आहेत. वेगवेगळी रूपे धारण करून आपल्या आईजवळ राहायची आहे. त्याला असे वाटते, हा आपलाच मुलगा आहे असे आईला ओळखता येणार नाही. याचे काव्यमय वर्णन या कवितेमध्ये आहे. तुमच्या कल्पकतेला चालना मिळेल अशी ही रचना आहे. यामुळे कल्पनाशक्तीला नक्कीच चालना तुमच्या मिळणार आहे. चला तर मग कविता प्रथम वाचून घेऊयात. लपंडाव. आई ग, मी जर खोडकरपणाने चाफ्याच्या झाडावर चाफ्याचे फूल होऊन फुललो आणि पहाटेच्या वेळी झाडाच्या फांदीवर कोवळ्या पानांवर लोळण घेतली तर तू माझ्या पुढे हरशील? आणि तेव्हा काय आई तू मला ओळखशील? तू हाक मारशील, बाळा कुठे रे आहेस? मी गुपचूप बसून नुसता हसेन. जेव्हा तू काही काम करायला बसशील तेव्हा ते सगळे मी डोळे उघडून पाहीन. स्नान करून पाठीवर केस मोकळे सोडून तू चाफ्याच्या झाडा खालून येशील. तेथून देवघराकडे जाशील. दुरून तुला फुलांचा वास येईल. तेव्हा तुला समजणार सुद्धा नाही की हा आपला मुलाच्या अंगाचा सुवास आहे. सर्वांची जेवणे झाल्यावर दुपारच्या वेळी हातात महाभारत घेऊन तू बसशील. झाडांची सावली घराच्या खिडकीतून येऊन तुझ्या पाठीवर मांडीवर पडेल. मी माझी छोटीशी सावली तुझ्या पुस्तकावर पाडून हलवीन. तेव्हा तुला समजणार सुद्धा नाही की आपल्या डोळ्यात बाळाची सावली तरंगत आहे.
संध्याकाळच्या वेळी दिवा लावून जेव्हा तू गोठ्यात जाशी तेव्हा मी फुलांचा खेळ खेळून टपकेन, आई जमिनीवर गळून पडेन, तुझ्याकडे येऊन म्हणेन गोष्ट सांग ना। तू म्हणशील लबाडा होतास कुठे, मी म्हणेन ती गोष्ट नाही सांगणार। विद्यार्थ्यांनो, आता आपण कवितेचा भावार्थ जाणून घेऊया। पूर्वी सांगितल्याप्रमाणे कवितेमध्ये मुलगा आणि आई यांच्यातील प्रेम, आईचा तिच्या बाळाला हवा हवासा वाटणारा सहवास याचे वर्णन अतिशय काल्पनिकरित्या केलेले आहे। मुलगा आपल्या आईचा दिनक्रमसुद्धा सांगतो आहे आणि तो दिवसभर आपल्या आईसोबत असतो, पहाटेपासून ते रात्रीपर्यंत तो आईसोबत लपंडाव खेळत असतो। कवितेमध्ये मुलाला आईबरोबर लपंडाव खेळायचा आहे आणि आईला हे आपलंच मूल आहे हे ओळखता येऊ नये अशी त्या मुलाची इच्छा आहे किंवा अपेक्षा आहे। तुम्ही स्वतः आठवून बघा, आठवते का असा खेळ आपणही कधी आईसोबत लहानपणी खेळलेलो असू? तर हा जो लहान बाळ आहे तो कल्पना करतो की आपण चाफ्याचे फूल व्हावे, म्हणजे त्या मुलाची कल्पना काय आहे की आपण चाफ्याचे फूल व्हावे, चाफा म्हणजे चंपा फ्लावर। तर चाफ्याचे फूल होऊन तो मुलगा आईला विचारतो की आई ग, मी जर खोडकरपणाने म्हणजे खट्याळपणे चाफ्याच्या झाडावर चाफ्याचे फूल होऊन फुललो आणि पहाटेच्या वेळी झाडाच्या फांदीवर त्या झाडाच्या कोवळ्या पानांवर मी जर लोळण घेतली, लोळण म्हणजे लोटांगण जे आपण लहानपणी चॉकलेट न मिळाल्यावर घेतले आहे ते, आणि चाफ्याची फुले तुम्ही बघितलेलीच असतील, तर ती फुले पानांच्या मधोमध त्यांचा गुच्छा येतो आणि ती पानांवरच आहेत असे दिसते, असा भास होतो की ती फुले जे आहेत ते पानांवर लोळण घेत आहेत किंवा लोटांगण घेत आहेत। तर मुलाने कोवळ्या पानांवर लोटांगण घेतले आणि तेव्हा जर हे बाळ त्याच्या आईला न मिळाल्यामुळे, तो जो मुलगा आहे तो म्हणतो मी तुला न मिळाल्यामुळे तू हरशील आणि आई तेव्हा तू मला ओळखशील। हा त्या मुलाचा आपल्या आईला प्रश्न आहे की मी चाफ्याचे फूल होऊन पानांवर लोळण घेईल तेव्हा काय आई तू मला ओळखशील, असा मुलगा आईला प्रश्न विचारतो आहे। पुढे तो म्हणतो तू हाक मारशील म्हणजे आवाज देशील, बाळा कुठे रे आहेस, तेव्हा मी लगेच तुझ्यासमोर न येता गुपचूप फक्त बसून राहील आणि हसेल। मुलांनो, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा अशी गंमत आपण आईसोबत केलेली असेल। तो म्हणतो तू मला मी लपलेलो असल्यामुळे हाक मारशील म्हणजे आवाज देशील, बाळा कुठे रे आहेस, तेव्हा मी लगेच तुझ्यासमोर न येता गुपचूप फक्त बसून राहील आणि हसेल की मी तुला दिसलो नाही। तुम्हा सर्वांनाच माहिती आहे लहान मुले असा खेळ नेहमीच खेळत असतात। आईला जरी बाळ दिसले तरी आई त्याला सांगत नाही आणि बाळाला असे वाटते की आपण आईला दिसलेलोच नाही, त्यामुळे ते मनातल्या मनात बसून हसत असतात। मग हा जो मुलगा आहे हा पण म्हणतो की मी गुपचूप फक्त बसून राहील आणि हसेन, कारण त्याला असे वाटेल की आईला आपण दिसलोच नाही आणि त्यामुळे आई हरणार। यानंतर आईचा दिनक्रम त्या मुलाने बघितलेला असतो, तो दिनक्रम बघितलेला असल्यामुळे तो म्हणतो आई तू काही काम करायला बसशील तेव्हा मी चाफ्याच्या झाडावरच ते सगळे डोळे उघडून पाहीन। मुलगा चाफ्याचा फूल होणार आहे आणि तो झाडावर असणार आहे आणि आई घरामध्ये जेही काही कामे करणार ते तो डोळे उघडून पाहणार आहे। ह्यामध्ये आईच्या दिनक्रमामध्ये तो काय काय सांगतो ते आपण आता बघूया। सर्वात प्रथम त्याने पहाटेचं किंवा पहाटेला काय घडणार आहे ते सांगितले, त्यानंतर तो आईला म्हणतो स्नान
म्हणजे आंघोळ करून पाठीवर केस मोकळे सोडून तू देवघराकडे चाफ्याच्या झाडाखालून जाशील. तेव्हा तुला त्या चाफ्याच्या फुलांचा वास किंवा सुगंध येईल. तेव्हा तुला समजणार सुद्धा नाही की जो सुगंध तिला येत आहे तो आपल्याच मुलाच्या अंगाचा सुवास आहे, कारण तिचा मुलगा आता फूल झाला आहे आणि तो चाफ्याच्या झाडावर आहे आणि झाडावरून तो उघड्या डोळ्यांनी आईला बघत आहे. तो म्हणतो, आईला मी उघड्या डोळ्यांनी बघत आहे, आता तिची दुपार झालेली आहे आणि दुपारच्या वेळी घरातील सर्वांची जेवणे झालेली असतात. तर घरातील सर्वांची जेवणे झाली की दुपारच्या वेळी जेव्हा तू हातात महाभारत घेऊन ते वाचण्यासाठी बसशील, तेव्हा चाफ्याच्या झाडाची सावली घराच्या खिडकीतून येऊन आईच्या पाठीवर मांडीवर पडेल आणि तेव्हा मी माझी छोटीशी सावली पुस्तकावर पाडून हलवीन. कल्पना बघा किती सुंदर केलेली आहे, की आई महाभारत घेऊन ते वाचत आहे आणि झाडावर जे बाळ फूल होऊन झाडाच्या फांदीवर आहे त्याची सावली तो त्या पुस्तकावर पाडून हलविणार आहे. आणि तेव्हा तो म्हणतो की तुला ते समजणारसुद्धा नाही की आपल्या डोळ्यात आपल्याच बाळाची सावली तरंगते आहे. तुम्हाला माहितीच आहे की आपण जी काही वस्तू बघतो ते आपल्या डोळ्यांमध्ये तरंगत असते. तरंगणे म्हणजे पोहणे. परंतु येथे पोहणे हा अर्थ न घेता आपण जी वस्तू बघतो त्याचे प्रतिबिंब आपल्या डोळ्यामध्ये दिसत असते. तर त्या आईच्या डोळ्यांमध्ये तिच्याच बाळाची सावली तरंगत आहे असे तो मुलगा म्हणतो. पण आई त्या सावलीला ओळखू शकत नाही की ही सावली आपल्या मुलाचीच आहे आणि आपला मुलगा किंवा बाळ तेथे आहे म्हणून. पुढे दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी मुलगा म्हणतो, आई जेव्हा दुपारनंतर संध्याकाळ होणार त्यावेळी तू दिवा लावणार. आणि आई जेव्हा दिवा लावून झाल्यानंतर गोठ्यात, गोठा म्हणजे गुरे बांधण्याची जागा, तर त्या गोठ्यात जाणार तेव्हा ते मूल म्हणते, मी फुलांचा खेळ खेळून थकून गळून पडेल. म्हणजे आई जेव्हा गोठ्यात जाणार तेव्हा ते मूल, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे. तुम्हाला माहितीच आहे की मुले संध्याकाळच्या वेळी खेळून खेळून थकून गेलेली असतात आणि हे फूलसुद्धा, हा मुलगासुद्धा दिवसभर खेळून खेळून थकून गेलेला आहे. तो म्हणतो, मी थकून गळून पडेल किंवा टपकेन. आई जमिनीवर गळून पडेल आणि तुझ्याकडे येऊन तुला गोष्ट सांगण्यासाठी आग्रह करेल. लहान मुलांना सवय असते, ते दिवसभर थकलेले असतात तरीही त्यांना गोष्ट ऐकण्याची भारी हौस असते. म्हणून तो मुलगा जो आहे तो म्हणतो की मी दिवसभर थकून गळून पडेल आणि तेव्हा तुझ्याकडे येऊन तुला गोष्ट सांगण्यासाठी आग्रह करेन. तुला म्हणेन, तू मला गोष्ट सांग. तेव्हा तो मुलगा म्हणतो, तू मला विचारशील आणि म्हणशील, लबाडा. लबाड म्हणजे अप्रामाणिक, खोटारडा. पण इथे एक आई आपल्या मुलाला लाडाने लबाड म्हणत आहे आणि ती त्याला विचारते किंवा विचारते आहे की लबाडा होतास कुठे, कारण मुलगा तर दिवसभर खेळत असतो आणि तो आईला दिसत नाही. त्यामुळे आई विचारते की लबाडा तू होतास कुठे, आणि मुलगा तेव्हा म्हणतो, ते मी तुला नाही सांगणार. कारण आई जर मुलासोबत लपंडाव खेळत असेल तर मुलाला आईला हरवण्यामध्ये खूप मज्जा येते आणि हरवल्यानंतर जर आईने मुलाला विचारले की तू कुठे होतास, तर मुलं ते कुठे लपलेला होता किंवा लपण्याची जागा सांगत नाही, कारण ते त्यांचे सिक्रेट किंवा गुपित असते. तर मुलांनो, संपूर्ण कवितेमध्ये चाफ्याचे फूल होऊन फुलायचे आहे असे तो मुलगा म्हणतो आणि झाडाच्या फांदीवर लोडायचे आहे त्याला,
आपली सावली पुस्तकावर पाडायची आहे, तिच्या डोळ्यात सावली बनून तरंगायची आहे, फूल होऊन गळून पडायचे आहे, मुलाच्या आपल्या आईकडून अशा माफक अपेक्षा आहे, परंतु मुलाला हे कळतच नाही। आईची नजर ही नेहमी आपल्या मुलांवर असते, ती आपल्या मुलाला ओळखतेच ओळखते। अशा प्रकारे कवितेमध्ये आई आणि मुलाचे प्रेम, त्यांचे नाते, त्यातील गोडवा दर्शविलेला आहे। प्रत्येक मुलाचे आपल्या आईशी जवळजवळ असेच नाते असते। ही कविता वाचून प्रत्येकाला आपले बालपण एकदा तरी नक्कीच आठवत असेल आणि आईसोबत खेळलेला लपंडाव सुद्धा आठवत असेल। कवितेचा भावार्थ तुम्हाला कळला असेल अशी आशा करते। धन्यवाद।